सजला नमन त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. नमस्कार, मी पल्लवी ताई. आजचा 26 जानेवारी म्हणजे गणराज्य दिवस, प्रजासत्ताक दिन, आणि प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, परंतु भारताला स्वतःचं संविधान नव्हतं. राज्यकारभार करण्यासाठी आपल्याला स्वतःचं संविधान पाहिजे असतं. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली संविधान समिती निर्माण करण्यात आली. या समितीनं 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताला संविधान दिले, आणि या संविधानाची अंमलबजावणी ही आज म्हणजे 26 जानेवारी 1949 पासून करण्यात आली. आणि त्या दिवसापासून लोकांचं, लोकांसाठी, लोकांनी निर्माण केलेलं राष्ट्र म्हणजे लोकराज्य, प्रजासत्ताक आणि गणराज्य निर्माण झालं. आणि खरंच भारत देशामध्ये लोकशाही पद्धती ज्यामध्ये लोकांनी लोकांसाठी, लोकांसाठी चालवलेलं राज्य असतं, याची अंमलबजावणी सुरू झाली. स्वातंत्र्य हे वंशपरंपरेने मिळत नसतं, तर ते लढून मिळवावं लागतं. आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी, नेत्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, आणि त्यांना आठवण्याचा आज दिवस आहे. आज संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यात, तालुक्यात सर्वत्र ध्वजारोहण केले जाते. आनंदात उत्साहात राष्ट्रीय सण साजरे केले जातात. हे उत्सव, हे सण आनंदाने साजरे केले म्हणजे आपलं कर्तव्य संपलं का रे? नाही ना, याचा अर्थ असा होत नाही. आपण आपल्या देशासाठी, राष्ट्रासाठी काहीतरी करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. आपण आपला देश समृद्ध करण्यासाठी स्वतःहून काहीतरी प्रयत्न केले पाहिजे. स्वप्न तर सगळेच बघतात, स्वतःसाठी आणि इतरांसाठी. आपण सर्वजण एक स्वप्न बघूया आपल्या देशासाठी, सुरक्षित आणि सुविकसित भारत. जय हिंद, जय भारत.